नमस्कार, या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रात पाहणार आहोत. सुरुवात करूया या बातमीपत्राला आणि आता वळूया सविस्तर बातम्यांकडे. काँग्रेस नगरसेवकांच्या प्रभागामध्ये सत्ताधारी भाजपकडून जाणीवपूर्वक पाणी टंचाई निर्माण केली जात असल्याचा आरोप नगरसेवक फिरोज पठाण यांनी केलाय. भाजप व प्रशासनाच्या निषेधार्थ बुधवारी प्रभाग क्रमांक 15 मधील नागरिकांचा महापालिकेवरती घागर मोर्चा काढणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. पठाण म्हणाले की भाजपची सत्ता आल्यापासून शहरात पाणी पुरवठ्याचा बोजवा रावडालाय. प्रशासनातील अधिकारी भाजपचे कार्यकर्ते असल्याप्रमाणे वागत आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रभागात तर जाणीवपूर्वक ठरवून पाणी टंचाई निर्माण केली जाते. प्रभाग क्रमांक 15 मधील पत्रकार नगर, गणेश नगर, रमामाता नगर, सीताराम नगर, काळे प्लॉट, गणेश नगर, सूर्वधर्म चौक, भगतसिंग चौक, रुईराज सोसायटी, गारपीर चौक, विद्यानगर आदी भागात पाणी पुरवठा जवळपास ठप्पच आहे. जाऊयात पुढच्या बातमीकडे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची आर्थिक स्थिती डबघाईला आली असताना उपमहापौरांसाठी नवीन अलिशान गाडीचा प्रस्ताव महासभेमध्ये ठेवण्यात आल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. यावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीचे नगरसेवक आक्रमक होण्याची शक्यता आहे. महापालिकेच्या स्थायी समितीची सभा सभापती अजिंक्य पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी होणार आहे. स्थायीच्या दुसऱ्या सभेपासून सत्ताधारी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी उधळपट्टी सुरू केल्याचं चित्र दिसत आहे. उपमहापौर धीरज सूर्यवंशी यांच्याकडील सध्याचं वाहन सतत नादुरुस्त होत असल्याचं कारण पुढे करत त्यांच्या अलिशान कार खरेदीचा प्रस्ताव सभेत ठेवण्यात आलाय. त्यासाठी 10 लाखांचा खर्च केला जाणार आहे. महापालिकेची आर्थिक स्थिती डबघाईला आली आहे. विकास कामं ठप्प आहेत. ठेकेदारांची देणी थकली आहेत, पण त्यांचं भाजपला काहीही सोयीसुतक नाही. उलट पैशांची उधळपट्टी केली जात असल्याचा आरोप काँग्रेस राष्ट्रवादीच्या सदस्यांनी केलाय. त्यामुळे स्थायीत हा विषय वादळी होण्याची शक्यता आहे. तसंच सांगलीवाडीतील येथील खोके हस्तांतर 22 कंत्राटी वाहनचालकांना 6 महिन्यांची पुनर्नियुक्ती देण्याचा विषयही सभेत आलाय. महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून प्रतीत यश 5 रुग्णालयांना वगळण्यात आलाय. महात्मा फुले जनआरोग्य योजनेसह केंद्र व राज्य शासनाच्या मोफत योजनेत रुग्णांकडून पैसे उकळल्याच्या संशयावरून वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या रुग्णालयांना सोमवारी मोठा झटका बसलाय. जिल्ह्यातील 5 प्रतितयश रुग्णालयांना महात्मा फुले योजनेतून वगळण्यात आलंय. त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली असून आणखी काही रुग्णालय रडारवर असल्याचं समजत आहे. केंद्र व राज्य शासनानं आयुष्यमान भारत, महात्मा फुले जनआरोग्य योजनेसह काही योजना हाती घेतल्यात. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील रुग्णांवरती मोफत उपचार करणं बंधनकारक आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी नवीन मागवण्यात आलेल्या ईव्हीएम मशीनची चाचणी सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांसमोर गोदाम इथे घेण्यात आली. चाचणीसाठी जिल्हाधिकारी विजयकुमार काळम पाटील, जिल्हा निवडणूक अधिकारी निनाद मुल्ला, प्रांताधिकारी डॉ विकास खरात, तहसीलदार शरद पाटील व लोकसभा मतदारसंघातील सर्व प्रांताधिकारी, तहसीलदार व संबंधित अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी एकही जुनं ईव्हीएम मशीन वापरलं जाणार नाही. नवीन मशीनमध्ये मतदारांनी कोणत्या उमेदवाराला मतदान केलं ते स्क्रीनवरती दिसणार आहे. मात्र मतदानाची चिठ्ठी मतदाराला दिली जाणार नाही, ती ईव्हीएम मशीनमध्ये जमा होईल. मतमोजणीवेळी कोणी शंका उपस्थित केल्यास निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयावरून चिठ्ठीचीही तपासणी करण्यात येणार आहे. जुन्या ईव्हीएम मशीनबाबत मतदारांमध्ये निर्माण झालेला गैरसमज दूर करण्यासाठी नवीन मशीनचा वापर केला जाणार आहे. सांगली लोकसभा मतदारसंघासाठी लागणारे ईव्हीएम मशीन मिरज येथील शासकीय गोदामात आणण्यात आलेत. आगामी राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये एकनाथ खडसेंचा समावेश केला जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार तसंच इतर विषयांच्या अनुषंगानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी पक्षाचे संघटन मंत्री रामलाल यांच्याशी दीर्घकाळ खलबत केली. यावेळी मंत्रिमंडळ विस्तारात एकनाथ खडसेंचा समावेश केला जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री रात्री उशिरा भाजपा अध्यक्ष अमित शहा यांची भेट घेणार होते, पण काही कारणास्तव ही भेट होऊ शकली नसल्याचं समजत आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांचं रात्री दिल्लीत आगमन झालं. त्यांनी पक्षाचे राष्ट्रीय संघटन मंत्री रामलाल यांच्याशी मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबत चर्चा केली. यावेळी प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेही त्यांच्या सोबत होते. यानंतर मुख्यमंत्री शहांना भेटणार होते, परंतु त्यांची भेट होऊ शकली नाही. सातारा सांगली कोल्हापूर परिसरामध्ये खासदार उदयनराजे भोसले यांच्या राजकीय सीमोल्लंघनाची चर्चा रंगू लागली आहे.
राज्याचं लक्ष वेधून घेणारे साताऱ्यातील शाही सीमोल्लंघन यावर्षी दणक्यात साजरं करण्यासाठी सातारा विकास आघाडीतील पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांनी जय्यत तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती साजऱ्या होत असलेल्या या शाही सोहळा म्हणजेच राजकीय सीमोल्लंघन ठरणार आहे. या सोहळ्याच्या तयारीसाठी खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सोमवारी झालेल्या बैठकीत कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. खासदार भोसले यांनी जलमंदिर पॅलेस इथं सातारा विकास आघाडीचे जिल्हा परिषद पंचायत समिती सातारा पालिकेतील आजीमाजी पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांची बैठक घेतली. दसऱ्या दिवशी जलमंदिर पॅलेस इथं सीमोल्लंघन सोहळा पार पडला आहे. खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते व राजमाता श्री छत्रपती कल्पनाराजे भोसले यांच्या उपस्थितीत भवानी तलवारीची विधिवत पूजा केली जाणार आहे. त्यानंतर भवानी तलवारीची शाही मिरवणूक राजवाडा मोती देवी चौक कमान हौद छोटे शेटे चौक खालच्या रस्त्यानं पोवई नाका येणार आहे. शिवतीर्थावरती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आकर्षक मंडपात भवानी तलवारीची विधिवत पूजा करून पुन्हा ही मिरवणूक ढोलताशांच्या गजरात मंदिरापर्यंत जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. सुनील तटकरे यांचे पुतणे अवधूत तटकरे हे राष्ट्रवादीला गुड बाय करून शिवसेनेमध्ये जाण्याची चर्चा सध्या रंगू लागली आहे. ते सध्या शिवसेनेच्या संपर्कात आहेत. अवधूत तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी मातोश्रीवरती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याची माहिती आहे. अवधूत तटकरे शिवसेनेत गेल्यास राष्ट्रवादीला हा मोठा धक्का असेल. राष्ट्रवादीने लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. राजकीय समीकरणांची जुळवाजुळव सुरू असतानाच राष्ट्रवादीचे नेत्यांमध्ये मात्र अस्वस्थता असल्याचं चित्र दिसत आहे. दरम्यान तटकरे काका पुतळ्यांमध्ये सारं काही अलबेल नाही आहे. साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते प्रतापगडावरील भवानी देवीचं पूजन करण्यात आलं. महाराष्ट्रातली दुष्काळी परिस्थिती जाऊ दे असं साकडं त्यांनी या भवानी देवीला घातल्याचं समजत आहे.
याचबरोबर या बातमीपत्रामध्ये इथंच थांबूया. ताज्या आणि महत्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.